हॅलो स्टुडंट्स, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे मित्रांनो. आणि आज मी फिजिक्ससाठी आणखीन एक व्हिडिओ तयार करतो. तब्बल हा 8वा व्हिडिओ तयार झाला आहे आता, की ज्यात मी तुम्हाला इम्पॉर्टंट क्वेश्चन्स देतो आहे. म्हणजे आजच्या या लेक्चरमध्ये ऑलमोस्ट राहिलेले सगळेच टॉपिक कव्हर करूया, ठीक आहे. पण मित्रांनो, आता हे जे इम्पॉर्टंट क्वेश्चन्स मी तुम्हाला देतो आहे, बघितलं ना, इलॅस्टिसिटी टॉपिक आहे. फक्त 8च क्वेश्चन्स मी तुम्हाला दिलेत, ठीक आहे. तोही पॉयझन्स रेशो एक्झाममध्ये कधी आलेला नाही आहे. म्हणजे मी जरी तुम्हाला एक्झाममध्ये कोणते क्वेश्चन्स आले हे जे देतोय ना, अरे पण ते इम्पॉर्टंट क्वेश्चन्स आहेत ना. आता मला एका विद्यार्थ्यानं विचारलं, माझ्या सबस्क्रायबरनं, की यातलेच सगळे प्रश्न येतील ना. येणार, यातलेच जास्तीत जास्त प्रश्न येणार मित्रांनो, लक्षात घ्या. पण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे इलॅस्टिसिटीचं वेटेज काही 6-7 मार्काचं नाही आहे, ओके. त्यामुळे न्यूमेरिकल येऊ शकतं. मग न्यूमेरिकल आलं तर ह्यातला एकही क्वेश्चन नाही ना येणार. मित्रांनो, माझी तुम्हाला परत एकदा सूचना आहे की मिळाल्यानंतर पेपर हातात, पेपर वाचत बसायचं नाही, ओके. क्वेश्चन पेपर, ओके. सरळ सरळ सॉल्व करायला सुरुवात करायची, ओके. आठवण्याचा प्रयत्न करायचा, पॅनिक व्हायचं नाही आहे मित्रांनो. जेव्हा आपण स्वतःच टेन्शन क्रिएट करतो ना, तेव्हा आपल्याला जे काय अगोदर केलं ते पण आठवायचं बंद होतं. आणि मी माझ्या क्लासमध्ये मुलांना सारखं सांगत असतो की अशा वागण्यामुळे काय होतं, टेन्शन घेतल्यामुळं, की पेपर खूप सोपा असतो, ओके. पण तिथं आपल्याला तो खूप टफ वाटायला लागतो, टेन्शन क्रिएट होतं. बघा ना, की मी मुलाला गमतीनं म्हणतो की क्वेश्चन पेपर प्रत्येकजण सोपा वाटतो, प्रत्येकाला क्वेश्चन पेपर सोपा वाटतो. कधी झाल्यानंतर घरी येऊन आपण चेक करतो आणि तेव्हा कळतं की किती सोपं आहे मित्रांनो, ओके. तुम्हाला जर हवं असेल तर फेब्रुवारी 2019, ओके, आणि जुलै 2019 हे यावर्षी जे गेल्या वर्षी, सॉरी आता वर्ष चेंज झालं आहे, गेल्या वर्षी जे 2 पेपर झाले ना, ओके, यातले सगळे न्यूमेरिकल्स तुम्हाला सॉल्व करून द्यायची माझी इच्छा आहे, ओके. का तुमच्या लक्षात येईल, लॉग टेबल पण वापरावं लागलेलं नाही आहे, ओके. कॅल्क्युलेशन्स इझी आहेत. लेंथ 1 मीटर दिले, 1चा स्क्वेअर 1, म्हणजे काय गरजच नाही आहे कॅल्क्युलेशन टफची, लक्षात घ्या. आणि फॉर्म्युले पण इझी आहेत. पण फिजिक्ससाठी आलं का लक्षात, आता इम्पॉर्टंट क्वेश्चन एक्सप्लेन करतो तुम्हाला, ओके. पण जर न्यूमेरिकल आलं तर ह्यातलं काय येणार नाही आहे. त्यामुळे तुम्हाला करावं काय लागेल, फॉर्म्युले पाठ करावे लागतील, ठीक आहे. मग बघूया इम्पॉर्टंट क्वेश्चन. इलॅस्टिसिटीमध्ये मी माझ्या क्लासमधल्या मुलांना 2च क्वेश्चन्स करायला सांगतो. बिहेवियर ऑफ वायर अंडर इन्क्रीजिंग लोड आणि स्ट्रेन एनर्जी पर युनिट व्हॉल्यूम हाफ इंटू स्ट्रेस इंटू स्ट्रेन. मी त्यांना म्हणतो 2च क्वेश्चन करा, ओके. आणि वर्क डनचं जे एक्सप्रेशन आहे ना, ते ह्यात कव्हर होतंच ना, की हाफ इंटू लोड इंटू एक्सटेन्शन. पण हा क्वेश्चन कुठला आहे, हुक्स लॉ. एकदम इझी आहे. काय, विदिन इलॅस्टिक लिमिट स्ट्रेस इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू स्ट्रेन. 2 वेळा रिपीट झालाय, करूया ना. मग नाही कधी आला पण फॉर्म्युला पाठ होईल ना त्या निमित्तानं, लक्षात घ्या. रेशो ऑफ लॅटरल स्ट्रेन टू द लॉन्जिट्युडनल स्ट्रेन. हा जो सॅगचा फॉर्म्युला आहे ना बीमसाठी, लक्षात घ्या, हा सीईटीत विचारलाय, ठीक आहे. विच ऑफ द फॉलोइंग रिप्रेझेंट डेल्टा. आणि करेक्ट आन्सर तुम्हाला फक्त लिहायचं आहे. फॉर्म्युला पाठ करा. न्यूमेरिकल त्याच्यावरचं कधीच नाही आलं. आणि डिस्टिंग्विश बिटवीन इलॅस्टिक बॉडी आणि प्लास्टिक बॉडी. आता इथं काय बघा, मॉड्युलस ऑफ इलॅस्टिसिटी 3 आहेत. यंग्स मॉड्युलस, बल्क मॉड्युलस, ठीक आहे. मॉड्युलस ऑफ रिजिडिटी करा, त्याच्या डेफिनेशन्स करा, त्याच्या डायमेन्शन्स, युनिट सगळंच करा, लक्षात घ्या. मग यंग्स मॉड्युलस करत असताना स्ट्रेस अपॉन स्ट्रेन, मग स्ट्रेसचे पण फॉर्म्युले, डेफिनेशन्स तुमचे पाठ होतील ना. आता हा जो क्वेश्चन आहे ना, बिहेवियर ऑफ वायर अंडर इन्क्रीजिंग लोड, तिथं ग्राफ आहे. तो ग्राफ तुम्हाला काढताना स्ट्रेस वर्सेस स्ट्रेन हा ग्राफ काढायचा आहे. समजून घ्या, एक स्ट्रेट लाईन आहे, पुन्हा कर्व आहे. आता मी जाणून बुजून हे असं काढलंय, लक्षात घ्या. पुस्तकात थोडंसं खाली आहे. आता मला सांगायचं काय बघा, की याचं एक्सप्रेशन खूप मोठं आहे, एक्सप्लेनेशन खूप मोठं आहे, पण आपल्याला ते पाठ नाही करायचं. तुम्ही कसं लिहा माहिती आहे का, समजा मी इथं ओ नाव देतो आणि इथं ई. ओ टू ई एक्सप्लेन करा ना. ओ ई काय आहे सांगा, स्ट्रेट लाईन. मग ती ओई जर स्ट्रेट लाईन असेल तर ते काय इंडिकेट करते, की हुक्स लॉ इज ओबेड. काय सांगा हुक्स लॉ, की विदिन इलॅस्टिक लिमिट स्ट्रेस इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू स्ट्रेन. मग तुमच्या लक्षात आलं असेल स्ट्रेट लाईन तेच इंडिकेट करते ना. आता ईच्या पुढं स्लाइटली कर्व आहे अप टू पॉईंट ई डॅश, म्हणजे इथून पुढं वायर परफेक्टली इलॅस्टिक नसणार आहे. म्हणजे तुम्ही तो पॉईंट इथं ॲड करू शकता ना, बिटवीन ओई वायर इज परफेक्टली इलॅस्टिक. म्हणजे काय ते पण लिहू शकतो आपण, की जर लोड रिमूव्ह केला तर वायर ओरिजिनल शेप रिगेन करणार. आता समजून घ्या, या ठिकाणी आता वायर परफेक्टली इलॅस्टिक नाही आहे, ठीक आहे. पण आता लोड रिमूव्ह केला आणि एक्सपेरिमेंट जर परत परफॉर्म केला तर इथं तुम्हाला परत स्ट्रेट लाईन मिळते आणि याला आपण सेट म्हणणार आहे. आता इथं लक्षात आलं का, की हा स्ट्रेस आहे आणि खाली स्ट्रेन आहे.
स्ट्रेस ऑलमोस्ट कॉन्स्टंट आहे पण स्ट्रेन इन्क्रीज होतोय. मग हा जो पॉईंट आहे त्याला यील्ड पॉईंट म्हणायचं. मग ते लिहा ना, स्ट्रेस इज ऑलमोस्ट रिमेन्स कॉन्स्टंट बट स्ट्रेन इन्क्रीजेस. दिस पॉईंट इज नोन ॲज यील्ड पॉईंट. एन तुम्ही एका सेंटेन्समध्ये लिहा की ॲट पॉईंट एन नेक इज फॉर्म्ड. म्हणजे काय, वायर तुटत असताना ती बारीक होते मध्ये म्हणजे स्नेक फॉर्म होते. आणि बी मधील एका ओळीत लिहा ना, ॲट पॉईंट बी वायर ब्रेक्स. आता यात सगळ्यात महत्त्वाचं काय की हा जो आहे ना तो मॅक्सिमम स्ट्रेस आहे विच वायर कॅन बिअर सस्टेन. लक्षात घ्या. मग तुमच्या लक्षात आलं मित्रांनो, इम्पॉर्टंट क्वेश्चन मधला हा काय सांगा, इलॅस्टिसिटी. व्हिडिओ लगेच एंड करणार नाही आहे मी, आता लगेच मी सरफेस टेन्शन हा जो आपला टॉपिक राहिला ना त्यातले पण IMP क्वेश्चन्स तुम्हाला मी एक्सप्लेन करतो. आता सरफेस टेन्शन या टॉपिकमधले इम्पॉर्टंट क्वेश्चन्स कोणते बघूया आपण. इम्पॉर्टंट क्वेश्चन तर आहेतच पण याच क्रमानं तुम्हाला अभ्यास करायचा आहे. तुम्ही सुरुवातीला हे एक्सप्रेशन क्लिअर करा की सरफेस टेन्शन इक्वल्स टू RH ρg अपॉन 2 cos θ. समजून घ्या, राईज ऑफ लिक्विड इन अ कॅपिलरी ट्यूब असा पण क्वेश्चन येऊ शकतो. फिगर ड्रॉ करण्यासाठी येऊ शकतो. त्यात व्हेरियस फोर्सेस कुठले ॲक्ट होतात ते तुम्हाला प्रूव्ह करण्यासाठी येऊ शकतं. लक्षात घ्या, समजून घेण्याचा प्रयत्न करा. एक्सप्रेशन एकदम इझी आहे पण फिगर इम्पॉर्टंट आहे. त्यात दोन कॉम्पोनंट आहेत, टी साइन थीटा हॉरिझॉन्टल कॉम्पोनंट, टी कॉस थीटा व्हर्टिकल. ते जे टी साइन थीटा आहे ना कॅन्सल होणार आहे, टी कॉस थीटा ॲड होणार आहे आणि टोटल डाऊनवर्ड फोर्स आणि टोटल अपवर्ड फोर्स इक्वल असणार आहे. ही त्यातली कन्सेप्ट आहे. मग डाऊनवर्ड फोर्स म्हणजे वेट. मग तुम्ही त्याप्रमाणे वेट म्हणजे mg, एम म्हणजे मास, मास म्हणजे व्हॉल्यूम इनटू डेन्सिटी, अशा प्रकारे एक्सप्रेशन ते क्लिअर करू शकतात. नेक्स्ट आहे कॅपिलरिटी आणि त्याच्या ॲप्लिकेशन्स. 2 मार्काला येतोय क्वेश्चन. अँगल ऑफ कॉन्टॅक्ट त्याच्या कॅरेक्टरिस्टिक्स 2 मार्कासाठी. रिलेशन बिटवीन सरफेस टेन्शन अँड सरफेस एनर्जी याच्यावरती न्यूमेरिकल्स आहेत. लक्षात घ्या, सरफेस एनर्जी म्हणजेच वर्क डन. लक्षात घ्या. पुन्हा डिफाईन सरफेस टेन्शन सरफेस एनर्जी. इथं तुम्हाला ते डायमेन्शन्स फॉर्म्युला युनिट विचारू शकतील. फक्त डेफिनेशन्स नाही, डायमेन्शन्स पण करा. ड्रॉ अ डायग्राम फॉर द लिक्विड सरफेस इन कॉन्टॅक्ट विथ द सॉलिड वेन अँगल ऑफ कॉन्टॅक्ट इज ॲक्यूट. तसं ऑप्ट्यूसचं पण येऊ शकतं. लक्षात घ्या. त्याच्यानंतर मला हे एक्सप्रेशन महत्त्वाचं वाटतंय, एक्सेस प्रेशर इनसाइड अ ड्रॉप. हा बघा, ड्रॉपसाठी जो फॉर्म्युला पुस्तकात डिराईव्ह करून दिला आहे ना, स्पिअरसाठी पण तसंच असणार आहे. फक्त 2 न मल्टिप्लाय करावं लागेल. सॉरी, बबलसाठी तसंच असणार आहे. 2 न मल्टिप्लाय करावं लागेल कारण बबलला 2 सरफेस असतात. ठीक आहे. डिफाईन स्पिअर ऑफ इन्फ्लुअन्स एक्झाममध्ये आलेला आहे. रेंज ऑफ मॉलिक्युलर फोर्सेस आणि सगळ्यात महत्त्वाचं MCQसाठी इफेक्ट ऑफ इम्प्युरिटीज ऑन सरफेस टेन्शन. मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो, लक्षात घ्या की फिजिक्सचे तर ऑलमोस्ट इम्पॉर्टंट क्वेश्चन्स तुम्हाला दिले आहेत. पण मित्रांनो, मी ॲटम, मॉलिक्युल्स, न्यूक्लिया हा टॉपिक परफेक्ट एक्सप्लेन केला आहे. बघितलं नसेल तर आय बटनवर क्लिक करा, तो व्हिडिओ संपूर्ण बघा. त्याचबरोबर आपल्या चॅनलवर आता ऑलमोस्ट 50पेक्षाही जास्त व्हिडिओ झाले आहेत. लक्षात घ्या. आणि माझं टार्गेट आहे की या येत्या 10 दिवसात रोज 2, जमलं तर 3 व्हिडिओ मी तुमच्यासाठी अपलोड करणार. लक्षात घ्या. पण व्हिडिओ पूर्ण पहा, तुमच्या चांगल्या मित्रांबरोबर शेअर करा. ठीक आहे. चॅनलला असाच प्रतिसाद तुमच्याकडून मिळवते मित्रांनो. धन्यवाद.